इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास, भाग एक। यामध्ये आज आपण 11वा पाठ पाहू तरी शरीराच्या आत हा बघणार आहोत। सांगा पाहू, छाती का फुगत असेल? नाका वाटे हवा छातीच्या पोकळीत येते, त्यामुळे श्वास घेतल्यानंतर छाती फुगत असेल। डॉक्टर तुम्हाला तपासताना मनगटापाशी बोटे टेकवून नाडी पाहतात, तेव्हा तुम्हालाही नाडीचे ठोके जाणवतात। नाडीचे ठोके का पडत असतील? मनगटापाशी नाडीचे ठोके जाणवतात कारण मनगटाच्या आत रक्तवाहिन्यांमधून रक्त वाहत असते। हृदयाच्या आकुंचनामुळे ते रक्त पुढे पुढे येते, त्यामुळे ठोके पडतात। अंतरेंद्रिय, शरीराच्या आतमध्ये असणारे आणि निरनिळे कामे करणारे शरीराचे अवयव म्हणजेच आंतरेंद्रिये। पुढील कामे करण्यासाठी आपण शरीराचे कोणते भाग वापरतो? पाहणे, पाहण्यासाठी आपण डोळ्यांचा वापर करतो। चालणे, चालण्यासाठी आपण पायांचा वापर करतो। ऐकणे, ऐकण्यासाठी आपण कानाचा वापर करतो। आणि लिहिणे, लिहिण्यासाठी आपण हात म्हणजेच हाताची बोटे वापरतो। बाह्य अवयव म्हणजे काय? बाह्य अवयवांची उदाहरणे सांगा। जे अवयव शरीराच्या बाहेरच्या बाजूस असतात त्यांना बाह्य अवयव असे म्हणतात। हात, पाय, डोके, गळा हे सर्व आपले बाह्य अवयव आहेत। कोणकोणत्या अवयवांना ज्ञानेंद्रिय म्हणतात? त्या अवयवांना ज्ञानेंद्रिय का म्हणतात? डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा या अवयवांना ज्ञानेंद्रिय असे म्हणतात। ज्या अवयवांच्या मदतीने आपल्याला आजूबाजूच्या परिस्थितीची जाणीव होते त्यांना ज्ञानेंद्रिय असे म्हणतात। एखाद्या ठराविक कामासाठी वापरल्या जाणाऱ्या शरीराच्या विशिष्ट भागाला अवयव किंवा इंद्रिय म्हणतात। चालण्यासाठी आपण पाय वापरतो, म्हणजे पाय हे आपले चालण्याचे अवयव आहेत। ऐकण्यासाठी कान वापरतो, म्हणजे कान हे आपले ऐकण्याचे अवयव आहेत। जे अवयव शरीराच्या बाहेरच्या बाजूस आहेत त्यांना बाह्य अवयव म्हणतात। कान, नाक, हात, पाय हे अवयव बाहेरच्या बाजूस आहेत, म्हणजेच ते बाह्य अवयव आहेत। ते आपण बाहेरून सहजपणे पाहू शकतो। बाह्य अवयवांना बाह्येंद्रिये असेही म्हणतात। ज्या इंद्रियांच्या मदतीने आपल्याला आजूबाजूच्या परिस्थितीची जाणीव होते अशा इंद्रियांना ज्ञानेंद्रिय म्हणतात। मग कोणकोणते आहेत हे ज्ञानेंद्रिय? डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा ही आपले ज्ञानेंद्रिय होत। नवीन शब्द आहे बघा इथे आता, आंतरेंद्रिय। शरीराच्या आत असणारी इंद्रिय म्हणजेच ही इंद्रिय आपल्याला बाहेरून दिसत नाहीत। शरीराची अनेक कामे शरीराच्या आतल्या भागातही चालतात। रक्तवाहिन्यांचे जाळे सर्व शरीरभर पसरलेले असते, त्यातून रक्त सतत फिरत असते। श्वासावाटे आपण हवा शरीरात घेतो, ती रक्तांमार्फत संपूर्ण शरीरभर पोहोचली जाते। अन्न खातो त्याचे पचन होते। ही कामे वेगवेगळी इंद्रिय करतात, त्यांना आंतरेंद्रिय म्हणतात। सांगा पाहू, काचेच्या बरणीत सुटी बिस्किटे ठेवून ती जोर जोराने उलटी पालटी केली तर बिस्किटांचे काय होईल? काचेच्या बरणीतील सुटी बिस्किटे बरणी जोर जोराने आपटली तर ती फुटतील। बिस्किटांचा पुडा जोर जोराने हलवला, पुड्यातील बिस्किटांचे काय होईल? बिस्किटांचा पुडा जर जोर जोरात हलवला तर पुड्यातील बिस्किटे फुटणार नाहीत। बरणीतील बिस्किटे फुटू शकतात पण पुड्यातील बिस्किटे फुटत नाहीत। असे का होते? कारण पुड्यातील बिस्किटे आपली जागा सोडून हलत नाहीत, कारण ती कागदात बांधलेली असतात, त्यामुळे ती फुटत नाहीत। या उलट बरणीतील बिस्किटे सुटी असल्याने ती इकडून तिकडे हलतात व फुटतात। आपल्या शरीरात आंतरेंद्रियांसाठी खास जागा असते। शरीराच्या आतील महत्त्वाची कामे करणारी इंद्रिय सुरक्षित राहायला हवीत। आपण कितीही हालचाल केली तरी आंतरेंद्रिय जागच्या जागीच राहावीत अशी शरीराची रचना असते। त्यासाठी डोके आणि धड यांच्या आत पोकळ जागा असते। जी पोकळी डोक्याच्या आत असते त्या पोकळीला शिरोपोकळी म्हणतात। धडाच्या आत असणाऱ्या पोकळीचे तीन भाग असतात।
छातीच्या भागात जी पोकळी असते तिला वक्ष पोकळी म्हणतात. पोटाच्या भागात जी पोकळी असते त्या पोकळीचे दोन भाग असतात, त्यांना उदर पोकळी आणि कटी पोकळी अशी नावे आहेत. या पोकळ्यांमध्ये शरीरातील सर्व आंतरेंद्रिय असतात. आपली जागा सोडून ती इकडे तिकडे हलणार नाहीत अशी त्यांची रचना असते. सांगा पाहू, काका तोटीतून येणारे पाणी पिंपामध्ये भरत आहेत. तोटीपासून पिंप काही अंतरावर आहे, तरीही तोटीतून पडणारे पाणी पिंपापर्यंत पोहोचत नाही, त्याचे कारण काय असेल? कारण तोटीला काकांनी रबरी नळी जोडली आहे. या नळीचे सुटे टोक पिंपात सोडले आहे, त्यामुळे तोटीतून येणारे पाणी पिंपांपर्यंत पोहोचत आहे. ग्रास नलिका. आता ग्रास नलिका म्हणजे काय ते आपण पाहू. आकृती तोंड आणि जठर ही आंतरेंद्रिय दाखवली आहेत. ही इंद्रिय अन्नाच्या पचनाचे काम करतात. यापैकी जठर हे उदर पोकळीत असते. तोंडातील घास जठरापर्यंत पोहोचण्यासाठी वक्ष पोकळीत एक नळी असते, तिला ग्रास नलिका किंवा ग्रासिका म्हणतात. आपण अन्न खाण्यासाठी तोंडाचा वापर करतो. जिभेमुळे आपल्याला अन्नाची चव कळते. दातांनी आपण अन्न चावतो, चावता चावता त्यात लाळ मिसळते, त्यामुळे अन्नाचा ओलसर गोळा होतो, तो सहजपणे गिळता येतो. गिळलेला घास ग्रास नलिकेत जातो. ग्रास नलिकेची भिंत लवचिक असते, त्यामुळे अन्नाचा घास ग्रास नलिकेतून जठरापर्यंत सुलभपणे नेला जातो. जरा डोके चालवा. पचनाचे काम करणारी इतर आंतरेंद्रिय उदर पोकळीत असतात, पण ग्रास नलिका मात्र वक्ष पोकळीत असते, त्याचे कारण काय? कारण अन्नाचा घास आपण तोंडात घेतो, दाताने चावून लाळेत मिसळून मऊ झालेला हा घास छातीच्या भागातून पोटाच्या पोकळीपर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी ग्रासिका वक्ष पोकळीमधून उदर पोकळीपर्यंत अन्नाचे वहन करते. म्हणून पचनाचे काम करणारी आंतरेंद्रिय जरी उदर पोकळीत असली तरी ग्रास नलिका मात्र वक्ष पोकळीतून खालच्या बाजूस उतरत असते. ग्रास नलिकेच्या लवचिक भिंतीचा उपयोग कोणता? घशातून खाली आलेला घास पुढे जठरात नेण्यासाठी ग्रासिकेच्या लवचिक भिंतींचा उपयोग होतो. हृदय. आपल्या शरीरात रक्त असते. आपण श्वास घेतो तेव्हा हवा शरीरात घेतो, ती संपूर्ण शरीराला पोहोचवण्याचे काम रक्त करते. आपण अन्न खातो, त्या अन्नाचे पचन झाल्यानंतर तेही शरीराच्या प्रत्येक कणाला पोहोचवण्याचे काम रक्तच करते. त्यासाठी शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यातून रक्त खेळते ठेवावे लागते, ते काम हृदय करते. हृदय हे शरीरातील एक महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे. ते वक्ष पोकळीत मधोमध पण किंचित डाव्या बाजूला असते. ते आपल्या मुठीपेक्षा किंचित मोठे असते. हृदयाच्या भिंतीही लवचिक असतात. नवा शब्द शिका. हृदयाचे आकुंचन. हृदयाचे आकुंचन म्हणजे हृदयाचे आकारमान कमी होणे, आणि हृदयाचे शिथिलीकरण म्हणजे हृदयाचे आकारमान पूर्ववत होणे. हृदयाचे आकुंचन आणि शिथिलीकरण आलटून पालटून न थांबता होत असते. हृदय आकुंचन पावले की हृदयातील रक्तवाहिन्यांमध्ये ढकलले जाते. पुढच्या प्रत्येक आकुंचनाच्या वेळी ते पुढे पुढे ढकलले जाते. हृदयाच्या प्रत्येक आकुंचनाला हृदयाचा ठोका म्हणतात. आपला तळ हात छातीवर मध्यभागी पण किंचित डावीकडे ठेवला तर हृदयाचे ठोके जाणवतात. मनगटापाशी त्वचेच्या अगदी जवळून जाणारी रक्तवाहिनी असते, तिथे बोटे टेकवली तरीही ठोके आपल्याला जाणवतात. त्या ठोक्यांनाच आपण नाडीचे ठोके असे म्हणतो. माहीत आहे का तुम्हाला, आपण जेव्हा शांत झोपेत असतो तेव्हा आपल्या नाडीचे ठोके मंद गतीने पडत असतात, आणि आपण जेव्हा जोरजोराने पळत असतो तेव्हा आपल्या नाडीचे ठोके जलद गतीने पडत असतात. जरा डोके चालवा. हृदय आकुंचन पावले की रक्तवाहिन्यांमध्ये हृदयातील रक्त ढकलले जाते, त्याचे कारण काय असेल? कारण हृदय हे एखाद्या बंदिस्त पिशवीप्रमाणे आहे, त्यावर आकुंचनाने दाब पडतो. बंदिस्त जागेतील द्रव पदार्थावर दाब दिला की जागा मिळेल तेथून द्रव पदार्थ जोराने बाहेर पडतो. तसेच हृदय आकुंचन पावले की हृदयातील रक्त
रक्तवाहिन्यांमध्ये ढकलले जाते. पुढचा पॉइंट आहे फुफ्फुसे. आपण श्वसन करतो तेव्हा नाकावाटे हवा शरीरात घेतो. ती ज्या अंतरेंद्रियामार्फत शरीराला पुरवली जाते त्यांना फुफ्फुसे असे म्हणतात. आपल्याला दोन फुफ्फुसे असतात, ती वक्ष पोकळीत असतात. त्यातील एक उजव्या बाजूला आणि दुसरे डाव्या बाजूला असते. दोन फुफ्फुसांच्यामध्ये किंचित डाव्या बाजूला हृदय असते. तेथे डाव्या फुफ्फुसामध्ये खोलगट जागा असते. उजवे फुफ्फुस डाव्या फुफ्फुसापेक्षा थोडेसे मोठे असते. श्वासाबरोबर आत घेतलेली हवा फुफ्फुसापर्यंत पोहोचवण्यासाठी एक नळीसारखे अंतरेंद्रिय असते, त्याला श्वासनलिका म्हणतात. श्वासनलिकेला पुढे दोन छोटे फाटे फुटतात, त्या फाट्यांना श्वसनी म्हणतात. श्वास घेतल्याने फुफ्फुसे थोडीशी प्रसरण पावतात, त्यामुळे श्वास घेतल्यावर छाती फुगते. हृदय आणि फुफ्फुसे यांची कामे एकमेकांवर अवलंबून असतात. ही दोन्ही इंद्रिये महत्त्वाची आहेत. ती वक्ष पोकळीतील बरगड्यांच्या पिंजऱ्यात असतात, म्हणून ती सुरक्षित असतात. पुढचा पॉइंट आहे बघा मेंदू. शिरोपोकळीत असणारा मेंदू आपले अत्यंत महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे. आपल्या सर्व हालचालींवर मेंदूचे नियंत्रण असते. राग येणे, आनंद वाटणे, दुःख होणे अशा सर्व भावनांची जाणीव आपल्याला मेंदूमध्ये होते. ज्ञानेंद्रियांनी दिलेल्या माहितीचा अर्थही मेंदूमध्ये समजतो. मेंदूला इजा झाली तर माणूस कायमचा अपंग होऊ शकतो किंवा तो दगावण्याचा संभव असतो. त्यासाठी मेंदूला परिपूर्ण संरक्षणाची जरुरी असते, म्हणून निसर्गाने मेंदूच्या वर कवटीचे कवच घातले आहे. माहीत आहे का तुम्हाला, आपण कविता पाठ करतो ती आपल्या मेंदूत नोंदवली जाते, म्हणून ती आपल्या लक्षात राहते. मेंदूच्या या कामाला स्मरणशक्ती असे म्हणतात. मानवी शरीराची रचना खूप गुंतागुंतीची आहे. आपले शरीराचे काम व्यवस्थित चालावे यासाठी शरीरात कितीतरी आंतरेंद्रिय असतात. त्यांची रचना आणि कामे यांची माहिती खूप मनोरंजक आहे. आपण काय शिकलो? शरीराच्या आत चालणारी अनेक महत्त्वाची कामे वेगवेगळी इंद्रिये करतात. अशी इंद्रिये शरीराच्या आत असतात, ती बाहेरून दिसत नाहीत, त्यांना आंतरेंद्रिय म्हणतात. डोके आणि धड यांच्या आत असणाऱ्या पोकळ्यांमध्ये आंतरेंद्रिय सुरक्षित राहतील अशी रचना शरीरात असतात. गिळलेला घास घशातून जठरापर्यंत पोहोचवण्याचे कार्य ग्रासनलिका करते. तिला अन्ननलिका म्हणतात. ती वक्षपोकळीत असते. हृदय शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यातून रक्त खेळते ठेवते. त्यासाठी ते सतत आकुंचन आणि शिथिलीकरण पावत असते. हृदयाच्या आकुंचनामुळे रक्तवाहिन्यांमध्ये हृदयातील रक्त ढकलले जाते. श्वसनावाटे शरीरात घेतलेली हवा ज्या आंतरेंद्रियांमार्फत शरीराला पुरवली जाते त्यांना फुफ्फुसे म्हणतात. उजवे फुफ्फुस डाव्या फुफ्फुसापेक्षा थोडेसे मोठे असते. हृदय आणि फुफ्फुसे वक्षपोकळीतील बरगड्यांच्या पिंजऱ्यात सुरक्षित असतात. मेंदू आपले अत्यंत महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे. शिरोपोकळीत कवटीच्या आत मेंदूला सुरक्षित स्थान असते. हालचालींवर नियंत्रण असणे, भावनांची जाणीव होणे आणि ज्ञानेंद्रियांनी दिलेल्या माहितीचा अर्थ लावणे हे मेंदूचे कामे आहेत. हे नेहमी लक्षात ठेवा. अपघात झाला आणि डोक्याला मार लागला तर कवटीला इजा होऊ शकते. त्यामुळे जर मेंदूला दुखापत झाली तर कायमचे अपंगत्व येते किंवा माणूस दगावूसुद्धा शकतो. म्हणून फटफटी किंवा स्कूटर चालवताना हेल्मेट वापरावे. विद्यार्थी मित्रांनो, समजली ना आपली आंतरेंद्रिय कोणकोणती आहेत ते आणि त्यांचे कार्य काय होते ते. आता या पाठाखालील स्वाध्याय आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत हा पाठ तुम्ही पुन्हा पुन्हा वाचा. आणि आता आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत घरी रहा, सुरक्षित रहा, काळजी घ्या आणि अभ्यासही करा. बाय बाय.